अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। महाराष्ट्रातील बिकट झालेला पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पाणी फाउंडेशन संस्थेने पाणी चळवळ सुरू केली आहे। पाणी फाउंडेशनच्या सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेसाठी राज्यातील 76 तालुक्यांची निवड करण्यात आली असून यात जामनेर तालुक्याचा समावेश करण्यात आला आहे। जलविषयक विज्ञानाची जनतेला माहिती व्हावी या उद्देशाने पाणी फाउंडेशन जामनेर टीमच्या वतीने आज आणि उद्या 6 जानेवारी पर्यंत पंचायत समितीत जामनेर येथे चित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे। चित्र प्रदर्शन सर्वांसाठी खुले असून चित्र प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घेण्याचे आवाहन जामनेर पाणी फाउंडेशन टीमच्या वतीने करण्यात आले आहे। जामनेर तालुक्यात पाणी फाउंडेशनची टीम आली, त्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करते आणि आपल्या तालुक्यातील जास्तीत जास्त गावांनी सहभाग घेऊन आपला तालुका पाणीदार करण्याची मी त्यांना विनंती करते। हे काल्पनिक चित्र नसून महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी ज्या गावांनी खरं काम केलेलं आहे या खऱ्या स्टोऱ्या, खरे चित्र आणि खरे संदेश आहेत। याच्यावरून सर्व गावकरी प्रेरणा घेणार आहेत आणि आपल्या गावात अनुकरण करणार आहेत। हे CCTV म्हणून एक सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे या आकाराचा। टेकडीला जर वरून पाहिलं, तिच्यावर जर CCTV केलेले असले, चर बदलेले असले, तर ती अशी गृहित धरते। तर त्या एका चराला आम्ही एका टँकरची संकल्पना गृहित दिली की एक चर एक टँकर पाणी वळवणार आणि असा एक एरियल व्ह्यू म्हणून काढलेला हा फोटो एक संकल्पना बनवलेली आहे। सर, या प्रशिक्षणामध्ये नुसती लेक्चरबाजी नाही आहे, तर ॲक्च्युअलमध्ये काम काय करायचं आहे आपल्याला ते शिकवले जाते आणि जमिनीचं मोजमाप करून कशा पद्धतीनं कंट्रोल बांध वगैरे आपण करू शकतो ते पण याच्यामध्ये दाखवलेलं आहे। शिवाय एखादं गाव जर सुकं असेल, सुका गावामध्ये काय कोणते उपचार केले पाहिजे त्याचं प्रत्यक्षिक दाखवलेलं आहे। त्याच्यामध्ये सर प्रशिक्षणावरून घेऊन आल्यानंतर लोकांच्या चेहऱ्यात असा आनंद आहे की मला माझ्या गावासाठी काहीतरी वेगळं करायचं आहे, एनर्जी भरतात आणि तुफान आलं आहे याचा एक विषय आम्ही जास्त बोलू शकतो। दुष्काळाची चाहूल लागलेली आहे आणि दुष्काळ सुरू झाला की मग पाणी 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 पाण्याविना दाही दिशा आम्ही अनवाणी अशी परिस्थिती ग्रामीण भागामध्ये निर्माण होते। पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी लोकांना भटकंती करावी लागते, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होतो आणि आता जानेवारी नवीन वर्षाची काही सुरुवात आहे तर ते टँकरच्या मागणीने सुरुवात खरं तर जामनेर तालुक्यामध्ये झालेली आहे। मोठ्या प्रमाणामध्ये टँकरची मागणी असेल किंवा विहीर अधिकाऱ्यांचे प्रस्ताव हे आता प्राप्त व्हायला लागलेले आहे। आपण जर जामनेर तालुक्याचं जर पर्जन्यमान जर पाहिला, ह्यावर्षी साधारणतः 67% पाऊस झालेला आहे सरासरीच्या, वार्षिक सरासरीच्या, आणि तो 67% पाऊस जर कम्पेअर केला, काही महाराष्ट्रामधलेच काही तालुके असे आहेत, मराठवाड्यातले असतील किंवा काही सातारा जिल्ह्यातले मानखटावसारखे तालुके आहेत, त्या ठिकाणची वार्षिक सरासरी तेवढी आहे। म्हणजे त्यांच्याशी जर आपण तुलना केली तर आपल्याकडं त्यांच्या तुलनेत 100% पाऊस झालेला आहे। परंतु जे काही जलसंधारणाची मायक्रो लेवलला जी काही कामं होणं अपेक्षित आहे, जे पाणी फाउंडेशनने जे महत्त्वाचं काम हाती घेतलेलं आहे, तर ती कामं जर मोठ्या प्रमाणामध्ये झाली तर मला वाटतं की फार चांगलं जलसंधारणाचं काम या तालुक्यामध्ये होईल। आणि प्रतिसाद जर पाहिला आपल्या तालुक्यामध्ये तर 142 गावांनी जे काही पहिल्या टप्प्यामध्ये फॉर्म भरून द्यायचे आहेत, जे आपला सहभाग नोंदवलेला आहे, हा सहभाग, हा उत्साह पुढील टप्प्यामध्ये देखील असाच कायम राहील आणि सर्वच्या सर्व गाव तालुक्यामधील या पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमामध्ये, श्रमदानाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतील। आणि मला वाटतं जे काही 76 तालुके निवडलेले आहेत त्या 76 तालुक्यामध्ये ती स्पर्धा न राहता पाणी अडवण्याची स्पर्धा जी आहे ती तालुक्यातील 142 किंवा 152 गावं जी आहेत त्या गावांमध्येच ती स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये दिसेल असं एक चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे। प्रशासनाच्या वतीनं ज्या काही आवश्यक बाबी आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी पाणी फाउंडेशनला मदत आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी आम्ही निश्चितच मदत करणार आहोत। आमचं जे कार्यच आहे आणि या पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून येणारा 2019 हे साल एक जलमय तालुका किंवा पाणीदार तालुका निर्माण होण्याच्या दृष्टीनं आपण एक पाऊल उचललेलं आहे, तर ते सफल हो अशी नवीन वर्षाच्या निमित्तानं मी शुभेच्छा व्यक्त करतो। काम करणारे सर्व समाजसेवी लोक असतील
या सर्वांना आवाहन करणार की आपण जामनेर पंचायत समितीमध्ये येऊन या प्रदर्शन एकदा पाहून आपल्या गावामध्ये आपण काय करू शकतो, आपल्या गावाचं वॉटर टेबल आपण कसं वाढवू शकतो यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. माननीय तहसीलदार साहेब व प्रांत साहेब यांनी तर सांगितलेलंच आहे की कशा पद्धतीनं पाण्याची टंचाई आपल्याकडे निर्माण झालेली आहे, अनेक गावामध्ये आत्ता देखील टँकर सुरू आहेत. तर ह्या ज्या प्राथमिक गोष्टी आपण ज्या केल्या पाहिजे, ज्या सूक्ष्म गोष्टींकडचं नियोजन हे पाणी फाउंडेशन करतंय, निश्चितच त्याच्यामध्ये आपण सर्वजण जास्तीत जास्त सक्रिय सहभाग घेऊ. मी या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की पाणी फाउंडेशन तर आपल्याला बक्षीस देणारच आहे की तालुक्यामध्ये जो गाव पहिला येईल त्याला 10 लाखाचं पाणी फाउंडेशननं बक्षीस दिलेलं आहे. मी माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन यांच्या वतीनं देखील आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्या गाव तालुक्यामध्ये पहिलं येईल त्यांना माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन हे त्यांच्या भाषणातून तर सांगतीलच, मी देखील आश्वासन देऊ इच्छितो माननीय भाऊंच्या वतीने की त्या गावाला भाऊंच्या माध्यमातून 10 लाखाचा विकास कामासाठी वेगळा निधी आपण निश्चितच देऊ, म्हणजे त्या गावातील विकास कामांना देखील चालना त्या निमित्तानं मिळणार आहे. त्याचबरोबर जे गाव पहिलं येईल त्या गावाला पंचायत समितीच्या माध्यमातून थोडाफार का होईना आम्ही निधी देण्याचा प्रयत्न करू आणि त्या गावाच्या विकासाला निश्चितच हातभार लागणार आहे. म्हणून जास्तीत जास्त गावांनी या वॉटरकप स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, जेणेकरून आपलं गाव हे सुजलाम सुफलाम कसं करता येईल, पाण्याचं वॉटर टेबल कसं वाढवता येईल. म्हटलंच आहे की जल है तो कल है, तर ही जलक्रांती आपण आपल्या तालुक्यामध्ये घडवूया. सर्वप्रथम मोजे पाडदी व जामनेर तालुक्याच्या वतीनं या पाणी फाउंडेशनच्या टीमचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि ज्या पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये जे पाणी फाउंडेशनच्या संदर्भामध्ये जे प्रदर्शन भरवलेलं आहे ते प्रदर्शन पाहून एक मनाला एक सुखद आनंद आणि कुठेतरी आपल्याही गावाला अशी मायक्रो ट्रीटमेंट पाण्याच्या संदर्भामध्ये करण्याची एक प्रेरणा मिळाली आणि सूक्ष्म नियोजन या माध्यमातून मोजे पाडदी येथे आम्ही करणार आहेत. त्या संदर्भामध्ये पाडदी येथे आम्ही तशा बैठकाही आयोजित केलेल्या आहेत, विविध मंडळांना आम्ही याच्यामध्ये निमंत्रित करणार आहेत की जे पडणारं पाणी आहेत, वाहून जाणारं पाणी आहेत, ते आपलं गावाचं पाणी वाहून जाणारं ते आपल्याच गावामध्ये कसं थेंबनथेंब अडवता येईल याच्यामध्ये आम्ही या प्रदर्शनामधून एक चांगली प्रेरणा घेऊन वॉटर टेबल आणि वॉटर ऑडिट म्हणजे पाण्याचं ऑडिट करून जे मायक्रो नियोजन इथे जे आम्ही प्रदर्शन पाहिले विविध गावांच्या यशोगाथाच्या पाहिलेल्या आहेत चित्रफितीच्या माध्यमातून, तसंच आम्ही आमच्या गावामध्ये आमच्या पाण्याच्या संदर्भामध्ये आणि पाणी वाटपच्या संस्थेच्या मार्फत एक चांगलं आम्ही ट्रेनिंग घेऊन तशा पद्धतीची वाटचाल आम्ही पाडदी गावामध्ये या पाण्याच्या नियोजनामध्ये करणार आहोत. आज दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे. पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून सुरुवातीला 75 तालुक्यांची निवड झाली होती आणि आज 76वा तालुका आज जामनेर म्हणून त्या ठिकाणी निवड झालेली आहे. मी खास करून आमदार गिरीश भाऊ महाजन यांचं या ठिकाणी कौतुक करेन आणि एक गावाचा एक प्रथम नागरिक या नात्यानं एक सांगू इच्छितो की गावामध्ये आज जर आपण बघितलं तर पाणी हे खूप जिव्हाळ्याचा विषय या ठिकाणी झालेला आहे आणि आज पाणी आडवा पाणी जिरवा पाण्याच्या संबंधी ज्या ज्या काही गोष्टी आहेत आपण जर सांगायला झालं तर आम्ही मागच्या आमच्या गावामध्ये एक शिरपूर पॅटर्न जो राबवण्यात आला होता त्या ठिकाणून 5000 ट्रिपा त्या ठिकाणून गाळ आम्ही काढला आणि आज आमच्या गावाला त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये पाण्याची जी उपलब्धता होती तिच्यात वाढ झालेली आहे आणि ह्या पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून एक प्रेरणा आमच्या गावाला मिळालेली आहे. आमचे या सर्व टीमची जी सहकारी मंडळी आहे ती या आमच्या गावाला या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी आमच्या गावाचं जे कार्य पाहिलं त्यांनाही वाटलं की नाही खरोखरच आपलं गाव यामध्ये निश्चित सहभागीदार झालं तर या पुढे देखील गावाला पाणीदार गाव होण्यामध्ये निश्चित त्या ठिकाणी फरक पडेल. आणि मी या निमित्ताने गावातील इतर गावातील सरपंचांनाही सांगू शकतो की प्रत्येकाने जास्त सहभाग घेऊन या संपूर्ण तालुका आपला जलमय करूया आणि खऱ्या अर्थाने शासनाची जी स्कीम आहे पाण्याच्या बाबतीमध्ये जर म्हटलं झालं तर पाणी आडवा पाणी जिरवा आणि झाडे लावा झाडे जगवा या पद्धतीनं या गावाचा सभोवतालचा विकास करण्यासाठी हे पाणी फाउंडेशन आपल्याला या ठिकाणी महत्त्वपूर्ण जबाबदारी या ठिकाणी निभावणार आहे आणि माझ्या गावाच्या वतीनं मी आपल्याला सांगवी खरसाणा आणि पोहरपेठ हे आमचे जे ग्रुप ग्रामपंचायत आहे त्या वतीनं सांगू इच्छितो की येणाऱ्या आगामी काळात आमचा या कामी भरपूर असा सहभाग संपूर्ण गावामध्ये या ठिकाणी राहणार आहे.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।